सर्व ऋतूंमधून पावसाळा वजा केला तर एकही ऋतू उरत नाही, कारण पावसावरच सर्व ऋतू अवलंबून असतात. एक वर्ष पावसानं दडी मारली तरी माणूस हवालदिल होतो, त्यामुळंच पावसाला जीवन असं म्हटलं जातं. सगळ्यांनाच पाऊस हवा हवासा वाटतो, पण त्यातही कवी आणि पावसाचं नातं काही वेगळंच असतं. आयुष्यात पावसावर एकही कविता लिहिली नाही असा कवी शोधूनही सापडणार नाही. मराठी साहित्यामध्ये प्रेमाइतकंच पावसालाही महत्त्व आहे, त्यामुळं आज अनुभवूया कवितेतील पावसाच्या सरी. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. अशा बडबड गीतांमधून भेटलेला पाऊस आपल्याला आयुष्यभर अनेक पद्धतीनं भेटत राहतो. कधी धोधो कोसळणारा, मनामध्ये धडकी भरवणारा, आपल्याकडं छत्री नसल्याचं पाहून हटकून भिजवणारा, रिमझिम बरसणारा, कधी मुद्दाम वाट पाहायला लावणारा, तर कधी महापुरामध्ये आपलं सगळं काही ओढून डोळ्यामध्ये अश्रूंचे ढग देणारा पाऊस. विविध रूपातील पाऊस कवींनी नेमक्या शब्दामध्ये पकडलाय, त्यामुळं मराठी कवितेत पावसाच्या विविध रूपांचं दर्शन होतं. रानकवी नाधो महानोर यांनी पावसाचं महत्त्व अगदी नेमक्या शब्दात सांगितलंय. ते म्हणतात, या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे, आणि या मातीतून चैतन्य गावे. कोण ती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडू न जावे. कवी मंगेश पाडगावकर आणि पाऊस यांचं नातं काही वेगळंच आहे. पाडगावकरांच्या प्रत्येक कविता संग्रहात एक तरी पावसाची कविता वाचायला मिळतेच. पावसाबद्दल ते म्हणतात, गडगडत बडबडत उन्हाळत पाऊस येतो धपाधप कोसळत, सामोरा सैरा वैरा अस्ताव्यस्त त्याला नाही मुळीच सोसत, कुणीही त्याच्या खेरीज लक्ष कुठं दिलेलं. किंवा पाऊस आला रे आला धारा झेला रे झेला, पाऊस आला रे आला धारा झेला रे झेला, झाडे झाली हिरवी गाणी रुडझुण पैंजण पानो पानी, सुगंध ओला रे ओला पाऊस आला रे आला. ग्रेस यांच्या कवितेमध्ये पावसाच्या अनेक छटा पाहायला मिळतात. ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात अडकली किरणे तो सूर्य सोडवित होता. किंवा पाऊस कधीचा पडतो झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने. अशा दुःखांच्या सरींची अनुभूती देणारा पाऊस कवी ग्रेस यांच्या कवितांमध्ये भेटतो. तर कवयित्री इंदिरा संत या अवखळ पावसालाही हळवं बनवतात. नको नको रे पावसा असा धिंगाणा आवेळी, घर माझे चंद्रमौळी अन दारात सायली. शांता शेळकेंच्या कवितांमध्ये तर पदोपदी पाऊस भेटतो. साध पावसाची आली शहारली माती, भुई सवे आभाळाची जुळे आज प्रीती. किंवा आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग. या ओळी पाऊस आणि प्रियकराचंही वर्णन करतात. जसं कवी आणि पावसाचं नातं अतूट, तसंच प्रेम आणि पावसाचंही आहे. पावसाच्या एका छत्रीत भिजलेलं प्रेमी युगुल कधीही पावसाला दोष देत नाही, उलट त्यांना पाऊस हवा हवासाच वाटतो. असा तिच्या आणि त्याच्यामधला पाऊस कवी सौमित्र म्हणजेच किशोर कदम यांनी नेमक्या शब्दात पकडलाय. ते म्हणतात, त्याला पाऊस आवडत नाही तिला पाऊस आवडतो, त्याला पाऊस आवडत नाही तिला पाऊस आवडतो, ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. मी तुला आवडते पण पाऊस आवडत नाही, असलं तुझं गणित खरंच मला कळत नाही. पाऊस म्हणजे चिखल सारा, पाऊस म्हणजे मरगळ, पाऊस म्हणजे गार वारा, पाऊस म्हणजे हिरवळ. पाऊस खराब कपडे, पाऊस वैताग वाडी, पाऊस म्हणजे भिजरी पायवाट, पाऊस म्हणजे झाडी. पाऊस रेंगाळलेली कामं, पाऊस म्हणजे सुट्टी उगाच.
पावसामध्ये गुपचूप निसटून मन जाऊन बसतं ढगात. दरवर्षी पाऊस येतो दरवर्षी असं होतं. दरवर्षी पाऊस येतो दरवर्षी असं होतं. पावसावरून भांडण होऊन लोकांमध्ये हसं होतं. पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पाऊस आवडत नसला तरी ती त्याला आवडते. पावसास सकट आवडावं म्हणून तीही झगडते. रुसून मग ती निघून जाते भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. कवी सौमित्रच्या कवितांमधून पाऊस अनेकांना आपल्या आठवणींमध्ये चिंब भिजवतो आणि कधी कधी डोळ्यांच्या कडा ओलावून आपल्याही नकळत आत बरसत राहतो. कवी यशवंत मनोहरांच्या कवितेमध्ये मात्र रुसलेला पाऊस आढळतो. कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही, सदरहू पीक आम्ही आसवांवर काढलं, असं कवीला म्हणावं लागतं. प्रेम, उत्साह, राग, तिरस्कार, भीती अशा अनेक रूपांनी भेटणारा पाऊस जगण्याला अर्थ आणि आकार देणारा आहे. त्यामुळंच मराठी कवितेत त्याचं विविधांगी दर्शन घडतं.